विजय. आकाश, चल गाडीत बसून बोलू. हो. आणि आयुष्य कसं चाललंय? बस आपल्या कंट्रोल मध्ये आहे. कधी लेफ्टला वळवतो, कधी राईटला. तू अजूनही ट्रान्सपोर्टच्या व्यवसायात आहेस? एखादं ऑफिस, कॅबिन? आहे ना, कॅबिन. हे एसी वालं. आणि कमाई? असं समज, आधी मी पगार घेत होतो, आता तुझा भाऊ पगार देतो. तू अजूनही रेंटवर? स्वतःच घर आहे, छोटंसं कुटुंब आहे. हॅलो. यस सर, आय बी देअर. ओके. बॉसचा फोन होता, पळायला पाहिजे. आकाश, तू अजिबात बदलला नाही. पण तुझं जीवन मात्र बदललं यार. टाटा इंट्रा. विचार बदलते, जीवन बदलते.